सर्वांकही नमस्कार. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचरण प्रयुक्त एक कोंकणी पद मी प्रस्तुत करताची आमगेल चॅनल तशीची हे अवकाश दिलेले आमगेल चॅनल सुरेश मामाका मी अभिनंदन सांगता असाची. आमगेल ಒಟ್ಟು साथ दिता असाची श्रीलता शेणै, पूजा प्रभु, गीता नायक, नंदिता कुडवा, सुमना कुडवा, लक्ष्मी नायक, गायत्री किणी. तशीची आमगेल ಒಟ್ಟು हार्मोनी साथ दिता असाची श्री शिवानंद शेणै, तबला साथ दिता असाची श्री वसंत नायक, हाव वत्सला नायक. हे पद बरयले कोच्ची अनंत भटमाम. तशीची हे पदाक राग संयोजन केला पुत्तूरू पांडुरंग नायक हांनी. तुमगेल मुखारी एक कोंकणी पद. आम्ही पुत्तूरू श्री लक्ष्मी वेंकटरमण भजक वृंद. हमी कोंकणी भारतवासी, हम गेली कोंकणी माता. हमी कोंकणी भारतवासी, हम गेली कोंकणी माता. मातृवाणी ही शाश्वत रक्षे, भाग्य दी तू विधाता. मातृवाणी ही शाश्वत रक्षे, भाग्य दी तू विधाता. जय भारती, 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 जय भारती. भारत जननी गळ्या कलमता, भाषे मण्याची माळा. भारत जननी गळ्या कलमता, भाषे मण्याची माळा. कोंकणी समेत विविध भारती, कोंकणी समेत विविध भारती. भारत विशाल शाला, भारत विशाल शाला. जय भारती, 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 जय भारती. सत्य अहिंसा सौहार्दाचे प्रेमी लोक आम्ही. सत्य अहिंसा सौहार्दाचे प्रेमी लोक आम्ही. एक कोंकणी भाषेन मान, एक कोंकणी भाषेन मान. एक आम्ही तुम्ही, एक आम्ही तुम्ही. जय भारती, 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 जय भारती. साध्य करी तू भाग्य विधाता, आमगेली अभिलाषा. साध्य करी तू भाग्य विधाता, आमगेली अभिलाषा. एक मिळींची गांठी गलोही, एक मिळींची गांठी गलोही. आमगेली कोंकणी भाषा, आमगेली कोंकणी भाषा. आम्ही कोंकणी भारतवासी, आमगेली कोंकणी माता. आम्ही कोंकणी
कोंकणी माता